डॉक्टर गिरीश बडोले यांना व्यासपीठावर बोलवते आणि सरळ माईकचा ताबा घ्या असं सांगते. डॉक्टर गिरीश बडोले. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे कलीग रँकर्स, इथे उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पालकवर्ग, सर्वांना प्रथमतः नमस्कार. मग मी पार्श्वभूमी आणि बॅकग्राऊंड सांगतो, त्यानंतर थोडी स्ट्रॅटेजी डिस्कस करतो. माझं बॅकग्राऊंड आहे उस्मानाबाद जिल्हा, ग्रामीण असं बॅकग्राऊंड आहे, छोटंसं खेडगाव आणि घरची व्यावसायिक पार्श्वभूमी छोटे शेतकरी आहेत वडील वगैरे. शैक्षणिक प्रवास चालू झाला एकदम मराठी मिडियमच शिक्षण झालं, जिल्हा परिषद पहिली ते चौथी आणि त्यानंतर पाचवी ते दहावी सैनिक स्कूल तुळजापूर येथे माध्यमिक काय म्हणतो प्राथमिक आणि अप्पर सेकंडरी असं शिक्षण झालं, लोअर सेकंडरी. पण सैनिक स्कूलमध्येच अशा बऱ्याच घटना घडल्या जिथं मी ठरवलं होतं की लहानपणीच की आपल्याला आय एस बनायचं आहे. तिथं सैनिक स्कूलमध्ये आपण बऱ्याच अशा गोष्टी शिकतो, देशाची सेवा असेल, समाजसेवा कशी करायची, एक सोसायटीचं एक्सपोजर भेटतं, डिसिप्लिन असेल, मॅनर्स, रिस्पेक्ट, लीडरशिप क्वालिटीज वगैरे वगैरे. आणि तिथे कलेक्टर, तहसीलदार्स, वेगवेगळे गव्हर्नमेंट ऑफिसर्स वारंवार यायचे, त्यांचं व्याख्यान वगैरे असायचं, त्यांचं इंटरॅक्शन असायचं आणि आपण पण मी पण ठरवलं होतं की आपल्याला पण असं काहीतरी बनायचं आहे. आणि एक मोठं स्वप्न पाहणं खूप महत्त्वाचं आहे, खास तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि जे तळागाळातून येता, गरीब असं पार्श्वभूमी असेल, तर त्यांनी आपल्या परिस्थितीला पाहून छोटं स्वप्न पाहू असं काही नाही आहे. मोठ्यात मोठं स्वप्न पहा, मोठे गोल्स बघा आणि ते साध्य करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि मग मी लहानपणीच ठरवलं की आपल्याला आय ए एस बनायचं आहे, पण गायडन्सचा थोडा अभाव होता त्यामुळं त्यावेळेस एवढं मला कसं असतं काय असतं याचं एक्सपोजर नाही भेटलं. मग त्यानंतर ठरवलं की चला आपण सायन्स 11वी 12वी सायन्स करू आणि एक ग्रॅज्युएशन लागतं एवढं कळालं होतं. मग एक सेफ ग्रॅज्युएशन आणि एक आवडीचं असं ग्रॅज्युएशन म्हणून मेडिकलचं निवड केली आणि एम एस सी ई टी दिली, चांगले मार्क्स पण आले 193 त्यावेळेस. आणि जे जे हॉस्पिटल मुंबई इथेच माझं शिक्षण झालं 7-6 वर्ष, त्यामुळे मुंबईचं मला बऱ्यापैकी माहिती आहे. आणि जे हॉस्पिटलमध्ये पण असं बरं आणखी एक्सपोजर भेटलं, मोठं हॉस्पिटल आहे, दुरून रुग्ण येता, लांबून एकदम गरीब असे रुग्ण, त्यांची परिस्थिती. परत 2008 आपल्या मुंबईमध्ये एक हल्ला झाला होता 26-11 आणि ते तो जो लोड होता पेशंट्सचा सर्व जे हॉस्पिटलने सांभाळला होता. मग त्यावेळेस मला असं वाटलं की डॉक्टर तर नक्कीच चांगलं प्रोफेशन आहे, समाजाला देशाला मदत करायची सेवा करायची, पण ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पण आपण खूप चांगलं योगदान देऊ शकतो, बरंच डायव्हर्स अशा ऑपॉर्च्युनिटीज असतात. आणि 26-11 मी आणि माझ्या बऱ्याच मित्रांनी ठरवलं होतं की ठीक आहे आपण ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जाऊन आणखी चांगलं सेवा वगैरे करू शकतो. मग 26-11 आणि त्यानंतर इंटर्नशिपमध्ये पण आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प अटेंड करायचो. परत टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे इथे, तिथे जाऊन आम्ही इंटर्नशिप वगैरे करायचो. त्यामुळं एक चांगलं एक्सपोजर असं भेटलं की ॲडमिनिस्ट्रेशन आणि सिव्हिल सर्व्हिसेसमधून पण आपण खूप चांगलं योगदान करू शकतो. आणि मला वाटलं की माझं तिथे ॲप्टिट्यूड बऱ्याच चांगलं असेल, मेडिकल इज ऑफकोर्स गुड प्रोफेशन. मग त्यानंतर एकतर पी जी करायचं नाहीतर यू पी सी करायचं, हे दोन पर्याय समोर होते. माझ्या बऱ्याच कलिग्सनं एम बी बी एसमधल्या कलिग्सनी एम डी एम एस करायला चालू केली, मी यू पी सीकडे वळलो, मी आणि आणखी थोडे मित्र होते कलिग्स. आणि हा प्रवास चालू झाला, पण ह्या प्रवासात ऑलरेडी सांगितलं होतं की आर्थिक परिस्थिती जरा कमकुवत होती आणि मी मेडिकलला एज्युकेशन लोन पण घेतलं होतं, त्यामुळं मग मी ठरवलं की जॉब करत करत यू पी सीचा प्रवास करायचा. आणि मी जवळपास 4 अटेम्प्ट दिले, कदाचित मी 1-2 अटेम्प्टमध्ये पण झालो असतो, पण मी 3 वर्ष कंटिन्यू 3-4 महिने जॉब केले आणि जॉब करत माझा खर्च सर्व मी स्वतःच हँडल केला होता आणि एज्युकेशन लोन पण बऱ्यापैकी पे केलं होतं. ओ एन जी सी तुम्हाला आता मुंबई ह्या माहीत असेल एरिया, समुद्रात येतो, तिथे डॉक्टर म्हणून मी काम केलं 3-4 वर्ष ॲज अ टेम्पररी 3-4 महिने दरवर्षी. आणि असा करत करत यू पी सीचा पण प्रवास चालू केला. 2014 फर्स्ट अटेम्प्ट दिला, मेन्सपर्यंत गेलो, प्रिलिम्स मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा 3 स्टेजेस असतात.
मग मेन्सपर्यंत गेलो, तिथे मेन्सची तेवढी तयारी झाली नव्हती जॉबमुळे. परत नेक्स्ट अटेम्प्ट नेक्स्ट प्रिलिम्स दिली, प्रिलिम्समध्ये पण परत एक दोन मार्काने प्रिलिम्स गेली त्यावेळेस. पण एक तयारीचा अभाव होता, आणि तयारीचा अभाव एकतर जॉब प्रेशरमुळेच होता मोस्टली, की आपण पाहतो विद्यार्थी 15-16 तास अभ्यास करत असता आणि जॉबवर खूप वेळ जात होता माझा. मग त्यानंतर पण काही कारण असतो मला परत जॉब करावा लागला, पण त्यासोबत अभ्यास पण एक वर्क आणि लाईफ स्टडीचा बॅलन्स जमवायचा मी खूप प्रयत्न केला, आणि 2016 चांगल्या मार्केले प्रिलिम्स, परत मेन्स आणि इंटरव्ह्यू पण क्लिअर झालो. पण इंटरव्ह्यूमध्ये थोडे कमी मार्क आल्यामुळं फायनल लिस्टमध्ये रँक आलं नाही. आणि त्यानंतर हा चौथा अटेम्प्ट होता. ह्यावेळेस जे आपण मिस्टेक केल्या होत्या त्यातून बरंच काही शिकायचा प्रयत्न केला, आणि लास्ट वेळेस माझं 25-1 रँक राहून गेलं होतं. त्यामुळे यावेळेस असं जाणवतं की आपण वी आर क्लोज, वी आर देअर, सो जस्ट काही मार्क्सची वाढवायची गरज आहे. पण मार्क्स चांगले वाढले यावेळेस, आणि एकतर 100-150 मार्काने इंटरव्ह्यू असेल, मेन्स असेल, ह्या सर्व स्टेजमध्ये ऑप्शनल असेल, तर वाढवून आज मग 20वा रँक असा आला स्टेट टॉपर. तर हा असा प्रवास होता. तर बोलायचं झालं तर मला आता म्हणले की स्ट्रॅटेजी शेअर करा, स्ट्रॅटेजीला खूप वेळ जाईल, कारण प्रिलिम्स आहे, मेन्स आहे, इंटरव्ह्यू आहे, प्रत्येक वेगवेगळ्या स्किल लागता, रीडिंग, रायटिंग, इंटरव्ह्यूमध्ये कम्युनिकेशन, स्पीकिंग स्किल, वेगवेगळ्या स्किलकडून तुमची अपेक्षा असते. एक डायव्हर्स अशी एक्झाम आहे. बेसिक बुक्स वाचा, NCERT वाचा, परत करंट अफेअर्सचा खूप मोठा इन्फ्लुएन्स वाढलेला आहे आता. करंट अफेअर्स ओरिएंटेड क्वेश्चन प्रिलिम्स मेन्समध्ये पण विचारले जातात, त्यामुळं न्यूजपेपर आणि करंट अफेअर्सवर लक्ष द्या, आणि नोट्स काढा. नोट्सची नोट्स मेकिंगची सवय प्रत्येकाला नसते, कुणाला असेल, ज्यांना असेल. मला मेडिकलमुळं नोट्स वाचायची खूप सवय, नोट्स काढायची सवय होती, कारण आमचे बुक्स खूप बल्की असायचे, आणि त्या ती सवय मी पुढे कॅरी फॉरवर्ड केली होती. त्यामुळं नोट्स काढा, नोट्सचं रिव्हिजन करा. रिव्हिजनशिवाय पर्याय नसतो, कारण आपण एकदा दोनदा वाचलं तर बऱ्यापैकी विसरायची शक्यता असते. त्याचं रिव्हिजन करत राहणं महत्त्वाचं आहे. आणि मेन्सला इंटरव्ह्यूला ग्रुप डिस्कशन पण करा, चांगला ग्रुप बनवा. आपल्या सोबतचे जे कलिग्स असता, जे एम महत्त्वाचं आहे, सर्वांचं सेम असं, कारण ग्रुप डिस्कशनमध्ये कधी कधी वेगळ्या पण गप्पा होतात असंच टाईमपास वगैरे, त्यामुळं ग्रुप पण चांगला असावा, एक डायरेक्शन असावी ग्रुपला, आणि ग्रुप डिस्कशन पण करा. आणि त्यानंतर मेन्समध्ये हे पण महत्त्वाचं आहे की तुम्ही आन्सर रायटिंग करणं, तुम्ही किती वाचलं तरी ते तुम्हाला 1750 मार्क्स आय थिंक पेपर रायटिंग करावं लागते 5 दिवसात, आणि ते वाचलेलं तुम्ही तिथे लिहिणं खूप महत्त्वाचं असतं. टाईम लिमिट आहे, वर्ड लिमिट आहे, त्यामुळे एक्झाम खूप वेगळ्या स्किलची तुमच्याकडून अपेक्षा असते. ते स्किल नक्कीच मास्टर करा, एका दिवसात नाही होणार, पण तुम्ही जसं जसं प्रॅक्टिस कराल, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट जे म्हणता, तर त्या एक्झाममधून पण तुम्हाला नक्कीच दिसून येईल. तर प्रॅक्टिस करायला चालू करा, अँसर रायटिंग, टेस्ट सिरीज. आणि इंटरव्ह्यूचा एक वेगळा भाग असतो, पॅनल असतं, दिल्लीला जावं लागतं आपल्याला, 5 मेंबर्स असतं इन अ पॅनल, आणि तिथे तुम्हाला 30 मिनिट्स बोलावं लागतं. तिथे मॉक इंटरव्ह्यू असतात, तुम्ही तुमच्या सोशल इटिक्वेट्स असतात ते थोडं त्याच्यावर प्रॅक्टिस करावं लागते, बोलायचे प्रॅक्टिस असेल, तुमचे करंट अफेअर्स बॅकग्राऊंड, आणि एक डिटेल्ड ॲप्लिकेशन फॉर्म असतो तो पण थोडं वाचावं लागतो. असं बेसिक स्ट्रॅटेजी असते. स्ट्रॅटेजीवर बोलत बसलं तर कदाचित 1/2-1/5 तास जाऊ शकतो, त्यामुळे हे बेसिक स्ट्रॅटेजी आहे. पण मोटिवेशनल बोलणं महत्त्वाचं असतं, कारण बऱ्यापैकी स्ट्रॅटेजी सर्वांना माहीत असते, पण हे या प्रवासात खूप हर्डल्स आहेत, कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा खूप तीव्र आहे, परत फ्रस्ट्रेशन येतं जर अपयश येत राहिलं तर, फिअर ऑफ फेल्युअर डेव्हलप होतं. आणि कधी कधी असं मला पण वाटायचं की चला आपण 3-4 अटेम्प्ट हे झाले, आणि आमचे कलिग्स MD MS DM करत होते, तर मेडिकलमध्ये जावं. परत माझ्या 1-2 मित्रांनी 1st-2nd अटेम्प्टनंतर मेडिकल घेतलं, रेडिओ पण झाले होते, तर असं पण नव्हतं मध्ये परत मेडिकल चालू करावं, सेफ साईड आहे असं पण वाटतं. बऱ्यापैकी एक एस्केप मेकॅनिझम पण डेव्हलप होते. पण तुमच्याकडे स्वतःचा खूप मोठा कॉन्फिडन्स असला पाहिजे, बिलीफ असलं पाहिजे की आपल्याला करायचं आहे, आपण एक स्वप्न पाहिले, ध्येय पाहिले, नक्कीच मेहनत करावी लागेल. कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला मेहनतीशिवाय पर्याय नाही, आणि ती मेहनत प्रामाणिक असली तर यश नक्कीच भेटेल. त्यामुळे तुम्हाला मेहनत करावी लागेल, गो फॉर युअर ड्रीम, आणि लिमिटेशन ॲक्सेप्ट करायचे नाहीत, डोंट ॲक्सेप्ट लिमिटेशन. तुम्हाला या प्रवासात नेसेअर्स पण बरेच भेटतील, जे डिमोटिवेट पण करतील किंवा कोणी मोटिवेट पण करेल, तर तुमच्यावर बिलीफ असलं पाहिजे स्वतःचं की आपण करून दाखवणार.
कारण हे बिलीफ खूप महत्त्वाचं आहे. हे जे इतर अँकर्स बसलेत आणि आप जे इथं बसले नाही त्यात खूप मोठं डिफरन्शिएट करतं, त्यामुळे तुमच्यावर खूप मोठा विश्वास आणि कॉन्फिडन्स स्वतःमध्ये असला पाहिजे की आपण हे करून दाखवणार. आणि मग हे हार्डवर्क करा, स्मार्टवर्क करा. आताचं डिजिटल एज आहे, मटेरियल एज आहे, खूप मटेरियल मार्केटमध्ये भेटतं UPSC चं, पण तुम्हाला काय वाचायचं आहे आणि काय नाही वाचायचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. ह्या प्रवासात हे दोन्ही गोष्टी कळल्या पाहिजेत, नाहीतर मग आपण काय सुपर कम्प्युटर नाही की आपण सर्वच वाचू शकतो. तर सिलॅबस बघा, काय वाचायचं आणि काय वगळायचं हे पण महत्त्वाचं आहे. तर असं स्मार्टवर्क करायला चालू करा. हार्डवर्क तर बरेच जण करता, पण स्मार्टवर्क पण त्याचा चांगला यूज करायला चालू करा. जास्तीत कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कसं आउटपुट भेटतं त्याला स्मार्टवर्क म्हणता. पर डेडिकेशन अभ्यास करा. सोशल मीडिया आहे, खूप डिस्ट्रॅक्शन पण आहेत या युगात, तर डिस्ट्रॅक्शनपासून जास्तीत जास्त लांब राहायचा प्रयत्न करा. कारण तुम्ही त्यामध्ये 100% डेडिकेशन तुमच्यानं होणार नाही आणि थोडं तुमचे एफर्ट्स असतील ते वेगळ्या क्षेत्रात डायव्हर्ट होतील. त्यामुळं कमीत कमी डायव्हर्ट व्हा, डिस्ट्रॅक्ट कमी व्हा आणि 100% द्यायचा प्रयत्न करा. 100% खूप कॉम्पिटिशन तीव्र आहे. 10 लाख एक्झाम देता हार्डली 800-900 रँकर्स असतात. तर तुम्ही मॅथ करू शकता, जगातली वन ऑफ द हार्डेस्ट एक्झाम म्हटली जाते. तर तुमचे एफर्ट्स पण तसे असले पाहिजे. तर नक्कीच डेडिकेशन द्यायला करा, चालू करा. आणि काही कारणास्तव तुम्हाला जर अपयश भेटत राहिलं तर नक्कीच त्यातून शिका. लर्निंग फ्रॉम मिस्टेक खूप मोठी एक शिक्षण म्हणता येते. वेगळ्या सायंटिस्टनी पण म्हणलं आहे, एडिसन असेल, कुणी 10,000 वेळा मी फेल झालो पण असं शिकलो की 10,000 वेळा हे काम करत नाही. तर मिस्टेकमधून शिकायला प्रयत्न करा आणि तेच मिस्टेक रिपीट करू नका. तुमच्याकडे अटेम्प्ट्स असे नाहीत की तुम्ही दरवेळेस मिस्टेक करत राहाल. कधीतरी संपणारच, टाईम हे इन्फिनिटी नसते. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे मिस्टेक करेक्ट करायला चालू करा आणि फेल्युअरचा फिअर पकडू नका. कारण रायझिंग लाईक फिनिक्स फ्रॉम द फेल्युअर इज द बेस्ट थिंग. जो फेल्युअर हे अपयश नसतं, तर त्यातून जर कोणी उभा राहत नाही ते खरं मोठं अपयश असतं. त्यामुळं कधी पण कधी अपयश आलं तर तुमच्याकडे विश्वास असला पाहिजे आणि तुम्ही त्यातून परत सेल्फ मोटिवेट होऊन उभा राहायला शिका. मोटिवेशन नक्कीच घ्या. वेगळ्या टॉपर्सचे भाषण ऐका, वेगवेगळे विचारवंत आहेत आपल्या भारतातले आहेत, गांधीजी, आंबेडकरजी असतील, शिवाजी महाराज असतील, त्यांचे चारित्र्य किंवा अब्राहम लिंकन, नेल्सन मंडेला, बराक ओबामा, त्यांचे स्पीचेस ऐका, APJ अब्दुल कलाम आहेत. तर त्यातून नक्कीच प्रेरणा घ्या, पण त्यासोबत सेल्फ मोटिवेटेड राहा. एनर्जी स्वतःमधून आली पाहिजे, कारण तेच तुम्हाला टिक करायला मदत करते. त्यामुळं जास्तीत जास्त सेल्फ मोटिवेट राहायचा प्रयत्न करा आणि एक मोठं स्वप्न बघा. कुठलंही न्यूनगंड ठेवू नका. इंग्लिशचं असेल, इंग्लिश येत नाही, मराठीचं बॅकग्राऊंड असेल किंवा ग्रामीण बॅकग्राऊंड असेल, असं वेगवेगळ्या प्रकारचं न्यूनगंड असतं. आपल्याला नक्कीच महाराष्ट्राचा टक्का वाढत आहे. हा चांगला रिझल्ट ह्या वर्षी पण लागलेला आहे, आय होप नेक्स्ट वर्षी पण लागेल. तर जास्तीत जास्त आपल्याला महाराष्ट्राचा टक्का वाढवायचा आहे आणि कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड न ठेवता तुम्ही फाईट करायला चालू करा. मोठं स्वप्न बघा आणि त्या स्वप्नाकडे नक्कीच वळा. आणि एवढं बोलून मी माझं 2 शब्द संपवतो. धन्यवाद.